एक हताश वाघीण उभी होती मोठ्या पर्वताच्या काठावरती. किरकिरणाऱ्या त्या रात्री तिथं शांत आकाशातली घुबड मोठी म्हणाली, नाक वर करून, असेल मनगटात जोर तर दाखव उडी मोठी घेऊन. तसा वाघिणीचा रुबाब भारी, इतिहासातल्या विजयाच्या पताका वर त्यावरती. घुबड म्हणाली ठणकावून, काय त्याच त्या विजयाच्या कहाण्या ऐकवते ही. अगं, अशा अनेक कहाण्या ऐकून ऐकून तर झालीये माझी ही नजर अशी. तेच तेच तुझे डाव, तीच तीच तुझी संकट, अगं तीच तीच माणसं, कंटाळून जीव दिला असता मी तरी. इतकी बाई बेभस कहाणी तुझी. वाघीण तर ऐकून चांगलीच थक्क झाली, कारण घुबडनं केला होता ना तिच्या स्वाभिमानावर चांगलाच घायाळ वार भारी. वाघीण खचली, चक्क गुहेत पळून गेली. अहो, वाघीण खचली आणि चक्क गुहेत पळून गेली. खूप प्रयत्न केला वाघिणीनं, पण गुहेतून बाहेरच निघता नाही आली. वाघीण घाबरली, कारण स्वाभिमानाची जी लढाई हारली ना, म्हणून ध्याय मोकलून रडू लागली. अहो, रडून रडून आसवं भी चुकली. तितक्यात एक दिवस घुबड पुन्हा आली. गुहेबाहेर येऊन वाघिणीला डवचू लागली. वाघीण तर बकरीसारखी जीव वाचवत पळू लागली. पळता पळता थकली. असंच पळता पळता अचानक एक मोठा भ्याकाड सिंह पाठी लागला. भ्याकाड सिंह. वाघीण म्हणाली, आता तर मरणच बरं, म्हणून परत दरीवरती जाऊन त्याच पर्वतावरती उभी राहिली. वाघीण ती बिचारी, मागून सिंह येऊन वाघिणीला मारणार की काय हे वाघिणीला काही पचलंच नाही. वाघीण भयान दचकली. पाण्यात उडी मारणारच तितक्यात स्वतःचा चेहरा बघून अन त्याच पाण्याच्या प्रतिबिंबात स्वतःच्या इतिहासाच्या कहाण्या आठवून, त्याच विजयी पताकांना बघून धावून आली सिंहावरती वाघीण आपली. अशी लढली, अख्खी रक्त बंबाळ झाली अन सिंहाचं छाताडं फाडून मोठ्यानं ओरडली, मी वाघीण हाय, मी वाघीण हाय. लढून मरेल, पण घाबरून पळून जाणार नाही. मी लढून मरेल, पण घाबरून पळून जाणार नाही. सारं सारं बघून घुबड तर घाबरलीच. अन घुबड मोठ्या अभिमानानं म्हणाली, बाई, आजपासून तुझ्याच विजयाच्या कहाण्या माझ्या मुखावरती. आजपासून तुझ्याच विजयाच्या कहाण्या माझ्या मुखावरती. म्हणून आत्महत्या हे कोणत्याच संकटाचं उत्तर नाही. संकटाचं उत्तर हे आपल्यात आहे, तुमच्यात, माझ्यात आणि आपल्या सर्वात एक वाघीण जिवंत आहे. फक्त तिला लढू द्या. असं लढू द्या की ती जिंकेल आणि ती जिंकेल. मनपूर्वक धन्यवाद. आणि हां, त्या सर्वांचे मनापासून आभार ज्यांनी मला पुन्हा नव्यानं लिहिण्यासाठी प्रवृत्त केलं. खूप खूप आभारी.